एक महिन्यावर दिवाळी सण येऊन ठेपला असल्याने राहता शहरात कोरोनाच्या नावाखाली शहरातील व्यापाऱ्यांची मोठ्या प्रमाणात हेळसांड पालिकेकडून केली जात असल्याचा आरोप स्वाभिमानी व्यापारी संघटनेने केला आहे. राहता शहरातील व्यापाऱ्यांना जो काही 8 ते 4 वेळ दुकानांसाठी ठरवून दिला असल्याने स्वाभिमानी व्यापारी संघटनेच्या वतीने पालिकेचा निषेध करण्यात आला आहे. शहराच्या बाजूला असलेले नगराध्यक्षांचे साकुरी गाव हे पूर्णतः चालू आहे. साकुरी गावात कुठलाही निर्बंध नाही, परंतु राहता शहरातील नागरिकांना वेठीस धरून त्यांच्यावर मनमानी कारभार केला जात असल्याने तहसीलदार कुंदन हिरे यांना स्वाभिमानी व्यापारी संघटनेच्या वतीने निवेदन देऊन जो काही निर्बंध व्यापाऱ्यांवर लादला आहे तो बंद करावा, अन्यथा आम्ही दुकाने उघडे करून येणाऱ्या कारवाईला सामोरे जाऊ, असे यावेळी सांगण्यात आले. मी सर्वप्रथम आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानतो की आम्ही 2-3 दिवसापूर्वी आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील राहत्यामधील स्वाभिमानी व्यापारी असोसिएशन यांनी सर्वांनी मिळून जो राहत्यामध्ये तर जो बंद ठेवला होता त्या बंदला आम्ही सर्वांनी मिळून विरोध दर्शवला व आमची सर्व व्यापाऱ्यांची व्यथा ही आम्ही आदरणीय आमदार साहेबांपाशी मांडली. त्या अनुषंगाने आदरणीय आमदार साहेबांनी कलेक्टर साहेबांची मीटिंग घेतली. आदरणीय खासदार डॉक्टर सुजितदादा विखे पाटील यांचीही मीटिंग झाली आणि त्या मीटिंगच्या अनुषंगाने आज आम्हाला राहता तहसीलदार साहेबांना निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि आम्हाला सकारात्मक अशी प्रतिक्रिया तहसीलदार साहेबांची आलेली आहे. आणि COVID-19 या आजाराचं तहसीलदार साहेबांनी सांगितलं का सर्वांनी नियम पाळून मी त्या गोष्टीबद्दल विचार करतो आणि लवकरात लवकर राहता शहर हे पूर्ववत करतो. त्याबद्दल मी राहता तहसीलदार साहेब यांचे पुन्हा एकदा आभार मानतो व आदरणीय आमदार साहेब सुजयदादा यांचेही आभार मानतो. दोन शब्द सांग आणि जे कोणाचे राहिले असतील टेस्ट वगैरे राहिले असतील असे सगळे टेस्ट करून प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करायचं आहे. कारण कोविड हा काही कोणत्या जातीचा पंथाचा राजकारणाचा याचा त्याचा भाग नाही, ते सगळं आपल्या हिताकरता आहे. आणि आपण देखील आपल्या घरात जर कोणी पेशंट आढळला शेजारी आढळला तर त्याला एक विनंती करायची, बाबा थोडं तू आयसोलेशनमध्ये थांब, थोडं या सगळ्यांना सहकार्य कर असं सांगायचं. या ठिकाणी खासदार सुजयदादा विखे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे सहकार्य केलं आणि त्यांनी या ठिकाणी जे व्यापाऱ्यांच्या बाबतीत जी भूमिका घेतली त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार मानतो. सगळे व्यापारी बंधूंना विनंती करतो, आपल्याला या ठिकाणी कोणी वाली राहिलेलं नाही म्हणून या ठिकाणी नगरपरिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना देखील आपण मी या ठिकाणी अनेक वेळेला भेटून विनंती केलेली आहे. तुमचं नामचं काय राजकीय वैर नाही, फक्त या गावातले व्यापार चालला पाहिजे. या गावातल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्याला आणि कामगाराला मजुराला मजुरी मिळाली पाहिजे. इथं फार काही मोठी इंडस्ट्रीज नाही, त्याच्यामुळं या ठिकाणचा जो ही तशी मोठं नगरपालिका म्हणजे मोठं खेडच आहे, इथं आपल्या इथं काय कोणती योजना आहे म्हणून या ठिकाणचा जो खरा जो छोटा व्यापारी आणि हे व्यापारी पेठ फुलवायचे असेल या ठिकाणचे जर रोजगार चालवायचे असेल तर व्यापार चालणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी नगरपालिकेला देखील मी विनंती करतो की या ठिकाणी सकारात्मक भूमिकेने आपण वागून या नागरिकांना मदत करा एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय भारत. यावेळी मुन्ना काका सदाफळ, साहेबराव निधाने, रामनाथ सदाफळ, राजेंद्र अग्रवाल, सौरभ उगले, योगेश डांगे, गोकुळ तारगे, मनोज मोगले, किरण बनकर, दीपक ठाकरे, ऋषिकेश लुटे, सतीश जाधव, सिद्धार्थी आहुजा, राजेंद्र साळुंके, पिनू सावंत आदी व्यापारी उपस्थित होते. विजन प्लस न्यूजसाठी अजय जाधव, राहता.